नमस्कार, मी जाई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. आता पाकातले रवा लाडू म्हटलं की पाक थोडा कमी जास्त झाला की लाडू बिघडण्याची शक्यता असते. आणि हे लाडू बघा, आपण परफेक्ट असा एकतारी पाक बनवलेले आहेत. अगदी पेढ्यासारखे मऊसूत तयार झालेले आहेत. तर आज आपण जाईज रेसिपीमध्ये 1 किलो रव्याच्या प्रमाणामध्ये पाकातले रवा लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी रवा भाजण्यापासून ते परफेक्ट एकतारी पाक कसा बनवायचा, पाक कच्चा राहिला किंवा पुढे गेला तर त्यासाठी काय करायचं यावरती भरपूर टिप्स मी सांगितलेल्या आहेत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी बरोबर 1 किलो रवा घेतलेला आहे. आणि हे लाडू बनवण्यासाठी इथे मी बारीक रव्याचा वापर केला आहे. तुम्ही हवं तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मोठ्या रव्याचा वापर केलात तरी देखील चालेल. तर सुरुवातीला या रव्याला आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये काही अळीजळी असेल तर ती निघून जाईल. तर हे बघा, या रव्याला आता मी स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर हा रवा चाळून देखील घेऊ शकता, तरी देखील त्यातील अळीजळी निघून जाते. तर आता या रव्याचं मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगितलं, आता वाटीचं प्रमाण सांगते. तर हा रवा बघा, बरोबर 4 मोठ्या वाट्या भरलेला आहे. तर या वाटीने मी हा रवा मोजून घेतला होता. तर आता रव्याचं मी तुम्हाला वजनी आणि वाटी प्रमाण सांगितलं. आता आपण साखरेचं आणि तुपाचं प्रमाण किती घ्यायचं ते आपण बघूयात. तर 1 किलो रव्यासाठी आपल्याला वजनी प्रमाणात बरोबर अर्धा किलो साखर लागेल. आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर 2 मोठ्या वाट्या इथे मी साखर घेतली आहे. तर ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला त्याच वाटीने इथे मी बरोबर 2 वाटी साखर घेतली आहे. तर साखरेचं प्रमाण मी तुम्हाला आता सांगितलं. आता आपण तुपाचं प्रमाण बघूयात. तर 1 किलो रव्यासाठी इथे आपल्याला बरोबर 250 ग्रॅम तूप लागेल. वाटीचं प्रमाण म्हणाल तर ज्या वाटीने रवा आणि साखर मोजून घेतलं त्याच वाटीने इथे मी बरोबर 1 वाटी तूप घेतलं आहे. आणि तूप वितळवून घ्यायची गरज नाही आहे. घट्ट तूप तुम्ही इथे मोजून घेतलं तरी देखील चालेल. तर इथे मी आता तुम्हाला सगळ्या साहित्याचं प्रमाण सांगितलं. आता आपण पुढची तयारी करायला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवते आहे. आणि शक्यतो रवा भाजायला जाड बुडाची कढई घ्यायची. त्याने काय होतं, रवा एकसारखा सगळीकडून खमंग असा भाजला जातो. आता या कढईमध्ये मी हा रवा घालून घेते आणि मध्यम गॅसवरती खमंग याला सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. आता या रव्याला आपल्याला खूप जास्त लाल रंगावरती भाजून घ्यायचं नाही आहे, फक्त त्याचा कच्चेपणा घालवायचा आहे. त्यामुळे मध्यम गॅसवरती त्याला सतत हलवत भाजून घ्यायचं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी यामध्ये डायरेक्ट रवा भाजायला घातला, यामध्ये तूप का नाही घातलं? कारण काय होतं, तुम्ही जेव्हा कढईमध्ये सुरुवातीला तूप घालता आणि मग त्यामध्ये रवा भाजायला घेता तर त्यावेळेस काय होतं, रवा तूप शोषून घेतो आणि मग हलवायला जड जातं आणि रवा सगळीकडून एकसारखा भाजला जात नाही आणि मग तो खाताना कचकच लागतो. त्यामुळे सुरुवातीला 10-15 मिनिट रवा असाच कोरडा भाजून घ्यायचा. आणि रवा भाजताना तो उलथाण्याला हलका लागायला लागतो, तेव्हा तो अर्धा म्हणजे 50 ते 60% भाजत आलेला असतो. तेव्हा त्यामध्ये आपण तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे रवा अगदी छान खमंग असा भाजला जातो. तर हे बघा, एक मध्यम गॅसवरती 10 ते 15 मिनिट या रव्याला मी सतत हलवत भाजून घेतलेला आहे. आणि हा रवा आता उलथाण्याला हलका लागायला लागलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण संपूर्ण तूप यामध्ये घालायचं नाही आहे, तर अर्धच तूप या रव्यामध्ये आपण घालायचं आहे. आणि उरलेल्या तुपाचं काय करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि या तुपामध्ये या रव्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आणि लक्षात घ्या की या रव्याला आपल्याला खूप जास्त लाल रंगावरती भाजून घ्यायचं नाही आहे, फक्त या रव्याचा आपल्याला कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. अगदी हलकासा तांबूस रंग आला पाहिजे, खूप जास्त पण लाल नको. तर हे बघा, साधारण अजून एक 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि या रव्याला मी मध्यम गॅसवरती या तुपामध्ये सतत हलवत चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या रव्याचा आता पूर्णपणे कच्चेपणा गेलेला आहे आणि याला हलकासा तांबूस रंग आलेला आहे. मी खूप जास्त पण लाल रंगावरती याला भाजून घेतलेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता, आधी आपण सुरुवातीला कोरडा रवा भाजून घेतल्यामुळे आता तो सगळीकडून छान खमंग असा भाजून तयार झालेला आहे. आणि हा संपूर्ण रवा भाजायला मला मध्यम गॅसवरती 20 ते 25 मिनिट लागले. तर इथे आपला रवा आता चांगला भाजून झालेला आहे. आता याला मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि लाडूसाठी आता आपण एकतारी पाक बनवायला सुरुवात करूयात. तर पाक बनवण्यासाठी इथे मी ही जाड बुडाची कढई वापरते. कारण काय होतं, पाक बनवण्यासाठी नेहमी जाड बुडाची कढई वापरायची. त्याने काय होतं, पाक पुढे जात नाही. तुम्ही जर पाक करण्यासाठी पातळ बुडाची कढई वापरली तर गॅसच्या उष्णतेमुळे पाक पटकन पुढे जाण्याची शक्यता असते. त्यामुळे पाक करताना नेहमी जाड बुडाची कढई वापरायची. आता या कढईमध्ये आपण मोजून घेतलेली संपूर्ण साखर घालून घेऊ. आता या साखरेमध्ये साधारण साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
तर इथे मी बरोबर 1 ग्लास पाणी घालते आणि mlचं प्रमाण म्हणाल तर इथे मी बरोबर 300 ml पाणी वापरलेलं आहे. आणि जर तुम्हाला ग्लासचा किंवा mlचा अंदाज आला नाही तर तुम्ही साखर बुडेपर्यंत पाणी घाला, तुमचा पाण्याचा अंदाज अगदी बरोबर येईल. आता गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती ही संपूर्ण साखर आपल्याला वितळवून घ्यायची आहे आणि या साखरेला सतत हलवत राहायचं म्हणजे ती पटकन वितळली जाते. तर हे बघा, इथे आता आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि या पाकाला एक उकळी यायची वाट बघायची. तर हे बघा, या पाकाला आता खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि एक तारी पाक होईपर्यंत आपण वाट बघायची आहे. आणि हो, या पाकाला असंच उकळवत ठेवायचं, याला सतत हलवायचं नाही, नाहीतर तुमचा एक तारी पाक मोडला जाईल. फक्त एक करायचं, जसा पाक उकळत जातो तशी कढईच्या कडाने थोडीशी साखर जमा होते, ती तेवढी काढून आपण पाकामध्ये घालायची आहे, पण पाक सारखा हलवायचा नाहीये. तर साधारण 4 ते 5 मिनिटामध्ये एक तारी पाक व्हायला सुरुवात होते. त्यामुळे साधारण 2-3 मिनिट झाल्यानंतर पाक थोडा थोडा चेक करत जायचं म्हणजे तो पुढे जाणार नाही. तर हे बघा, साधारण 2 ते 3 मिनिट मी मोठ्या गॅसवरती हा पाक उकळवत ठेवला होता. आता आपण एकदा चेक करूयात की पाक आपला तयार झालाय की नाही. आणि पाक चेक करत असताना नेहमी गॅस कमी करायचा आणि मग पाक चेक करायचा. यामुळे काय होतं, तुमचा पाक पुढे जात नाही. आता एका प्लेटमध्ये मी या पाकातील 2-3 थेंब घेऊन बघतीये आणि हा प्लेटमधील पाक पूर्णपणे थंड करायचा आणि मगच चेक करायचा. तुम्ही जर गरम गरम पाक चेक केलात तर तो एकतारी आहे किंवा नाही हे समजणार नाही. तर हे बघा, या प्लेटमधील आता हा पाक पूर्णपणे थंड झालाय. आता काय करायचं, अंगठ्याच्या शेजारचं जे बोट आहे त्यावरती असा पाक घ्यायचा आणि अंगठा आणि त्याच्या शेजारचं बोट त्यांनी असं उघडझाक करायचं आणि त्याची अशी एक तार होतीये का ते बघायचं, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. तर तुम्ही बघू शकता या पाकाची अशी एक तार होतीये, पण ती थोडीशी तुटली जाते, अशी पूर्णपणे एक तार झालेली नाहीये, म्हणजे पाक अजून आपला थोडासा कच्चा आहे. आता काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि याला परत 2 ते 3 मिनिट उकळवत ठेवायचं म्हणजे आपला परफेक्ट असा एकतारी पाक तयार होईल. तर हे बघा, अजून 1-2 मिनिट मी या पाकाला मोठ्या गॅसवरती उकळवत ठेवलं होतं. आता आपण परत एकदा पाक चेक करूयात आणि हो, गॅस कमी करायचा आणि मग पाक चेक करायचा. तर हे बघा, या पाकामधील मी आता 1-2 थेंब या प्लेटमध्ये घेतलेले आहेत आणि याला पूर्णपणे थंड देखील करून घेतलंय. आणि तुम्ही बघू शकता या पाकाची आता परफेक्ट अशी एकतार होतीये, ती कुठेही तुटली जात नाहीये, अशी लांब एकतार होतीये. याचाच अर्थ आपला एक तारी परफेक्ट असा पाक तयार झालाय. आता आपण लगेचच गॅस बंद करायचा, याहून जास्त पाक उकळवायचा नाही, नाहीतर तो पुढे जाऊ शकतो. गॅस बंद करून झाल्यानंतर लगेच या पाकामध्ये 2 चमचे पाणी घालून घ्यायचं. तर गरम गरम पाकामध्ये 2 चमचे थंड पाणी घातल्यामुळे काय होतं, जो पाक आहे ना तो कढईच्या उष्णतेमुळे पुढे जात नाही आणि जो आपण एक तारी पाक तयार केलेला आहे तो तिथे स्थिर राहतो. यालाच पाक मोडणं असं म्हणतात. आणि या पाकामध्ये आपण पाणी घातल्यामुळे आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की आपले लाडू लवकर खराब होतील, जास्त दिवस टिकणार नाहीत, तर असं अजिबात होत नाही. त्यामुळे पाक तयार झाल्यानंतर 2 चमचे पाणी तुम्ही नक्की घाला, त्यामुळे तुमचा पाक पुढे जाणार नाही आणि लाडू अगदी छान वळता येतील, मिश्रण कोरडं पडणार नाही. आता या पाकामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर या पाकामध्ये मगाशी आपण रवा भाजताना जे अर्ध तूप उरलं होतं ते संपूर्ण तूप आपण या पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. तर अर्ध तूप असं पाकामध्ये घातल्याने काय होतं, लाडू शेवटपर्यंत अगदी पेढ्यासारखे मऊ राहतात. आता या दोन्ही जिन्नसांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घातलं होतं, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्यामुळे तुम्ही नक्की घाला. कारण काय होतं, कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातल्याने तो पदार्थ परिपूर्ण होतो असं म्हणतात आणि त्या पदार्थाची चव अगदी दुप्पट होऊन जाते. आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण मघाशी भाजून घेतलेला रवा आहे ते संपूर्ण रवा यामध्ये घालून घ्यायचा आणि रवा आपल्याला गरम गरमच पाकामध्ये घालायचा आहे, त्याला पूर्णपणे थंड करायचं नाही. आता या रव्याला या पाकामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजेत इतपत मिक्स करून घ्यायचं. आणि आत्ता जरी तुम्हाला हे मिश्रण थोडं पातळ वाटत असेल, काही काळजी करू नका, कारण 1-1.5 तासानंतर हा रवा पाक चांगला शोषून घेतो आणि ते छान मोकळं लाडू बांधण्यासाठी तयार होतं. आता हा रवा या पाकामध्ये मी चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि याला साधारण 1 ते 1.5 तास असंच ठेवून द्यायचं आणि एक अर्धा तास झाल्यानंतर या मिश्रणाला थोडंसं हलवत राहायचं. म्हणजे काय होतं, आपल्याला समजलं जातं की लाडू वळायला आलेले आहेत का, की हे मिश्रण अजून पातळ आहे. पण माझ्या अंदाजाप्रमाणे हे रव्याचे लाडू बांधायला यायला 1 ते 1.5 तास आरामात लागतो. आता यावरती झाकण ठेवूयात आणि 1 ते 1.5 तास लाडू बांधायला यायची वाट बघूयात. तर हे बघा, साधारण 1 ते 1.5 तास आता झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता या रव्याने पाक अगदी छान शोषून घेतलाय आणि हे लाडवाचं मिश्रण छान मऊसूद आणि मोकळं तयार झालंय.
आणि हो, मध्ये मध्ये मी या लाडवाच्या मिश्रणाला थोडं थोडं हलवत राहत होते, त्यामुळे यामध्ये आता अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. तर आता हे लाडवाचं मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. आता याचे लाडू आपण बांधून घेऊयात. तर हा रव्याचा लाडू बांधत असताना सुरुवातीला यामध्ये काही छोट्या मोठ्या गुठळ्या असतील तर त्या काढून टाकायच्या, हाताने अशा मोडायच्या आणि मग त्याचा लाडू वळायला घ्यायचा. आणि हा रव्याचा लाडू असतो की नाही, तो अगदी हलक्या हाताने बांधायचा असतो, त्याला खूप जास्त जोर लावायचा नसतो. आणि तुम्ही बघू शकता हा लाडू आता आपल्याला अगदी सहज वळता येतोय, हलक्या हाताने वळता येतोय. म्हणजे आपला एकतारी पाक परफेक्ट असा तयार झालेला आहे. लाडूचं मिश्रण अजिबात कोरडं झालेलं नाहीये. आणि या लाडवाला मी गार्निशिंग म्हणून थोडेसे पिस्त्याचे काप लावून घेतेय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स लावू शकता. आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर असा हा आपला लाडू तयार झालाय. दिसतानाच तो अगदी सुरेख आणि मौसूद असा तयार झालाय असं दिसतोय. आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू बांधून घेते. आता समजा तुमचं हे लाडवाचं मिश्रण खूप कोरडं झालं, पाक थोडासा पुढे गेला, लाडू अजिबातच वळता येत नाहीयेत, तर अशा वेळेस काय करायचं? तर या लाडवाच्या मिश्रणावरती अगदी थोडंसं दूध शिंतोडायचं, खूप जास्त पण घालायचं नाही. आणि त्या दुधाला या पाकामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे थोडं थोडं मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आणि मग त्याचे लाडू वळायला घ्यायचे. तुमचे लाडू अगदी छान वळता येतील. दूध घातल्यामुळे काय होतं, तुमचं जे लाडवाचं मिश्रण थोडंसं कोरडं झालेलं असतं की नाही, त्याला थोडासा ओलावा येतो आणि त्याला मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतल्यामुळे ते एकजीव होतं आणि मग लाडू अगदी छान वळता येतात. आणि समजा तुमचा पाक कच्चा राहिला, लाडू वळताच येत नाहीयेत, मिश्रण अजूनही थोडंसं पातळच आहे, तर अशा वेळेस काय करायचं? तुमचं जे लाडवाचं मिश्रण आहे की नाही, त्याला रात्रभर तसंच ठेवून द्यायचं. सकाळी का होईना ते लाडू अगदी सहज बांधता येतात. हे ट्राय करून बघा. माझ्या बाबतीत झालेला आहे, तोच अनुभव मी तुम्हाला सांगतेय. तर इथे मी तुम्हाला पाक कच्चा राहिला किंवा पुढे गेला तर अशा वेळेस काय करायचं, या दोन्ही पद्धती मी तुम्हाला सांगितल्या, त्यामुळे त्या नक्की ट्राय करा आणि फॉलो देखील करा. आणि इकडे बघा, तुमच्याशी गप्पा मारत मारत इथे माझे आता सगळे लाडू बांधून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुरेख असे एकसारखे लाडू तयार झालेले आहेत. आणि शेवटपर्यंत मला लाडू बांधायला अजिबात जड गेलं नाही, अगदी सहज लाडू मला वळायला येत होते. आता यातील एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि तुम्ही बघू शकता अगदी पेड्यासारखा मौसूद, तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडू तयार झालाय. तर इथे आपण 1 किलो रव्यापासून हे लाडू बनवले, तर 1 किलो रव्यामध्ये साधारण 40 ते 45 लाडू आरामात तयार होतात आणि वजनी प्रमाणात ते बरोबर 2 किलो भरले जातात. तर या दिवाळीला मी सांगितलेल्या पद्धतीने हे लाडू जरूर बनवा आणि व्हिडिओमध्ये मी काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या असतील त्या जरूर फॉलो करा, म्हणजे तुमचे लाडू देखील असे छान मौसूद तयार होतील. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि भरपूर जणांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.